नमस्कार मंडळी, आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन सणवार असला की घरोघरी गोडधोड बनवतातच। याआधी मी नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भाताची रेसिपी अपलोड केली आहे, तुम्ही नक्की पहा। आज आपण घरच्या घरी झटपट रवा खोबऱ्याची वडी बनवणार आहोत आणि ही रवा खोबऱ्याची वडी मस्त खुसखुशीत होते। तर मग पाहूया कशी बनवायची ही रवा नारळाची वडी। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर कसली वाट पाहता। सुरुवातीला लागणारे साहित्य आपण पाहूया। तर इकडे मी ओल्या खोबऱ्याचा किस खिसून घेतलेला आहे। तुम्ही खणून किंवा मिक्सरमध्ये वाटून घेतला तरी चालेल, पण मी खिसून घेतलाय, त्यामुळे खोबऱ्याचा जाड किस खाताना छान लागतो। त्यानंतर बारीक रवा इकडे घेतलाय। जर तुमच्याकडे जाड असेल तर तो मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता। तसेच साखर, पाणी, केशर सिरप, साजूक तूप, जायफळ वेलची पूड, काजू बदाम पिस्ताचे असे उभे तुकडे, तसेच असं एका प्लेटला तूप पसरवून वड्या पाडण्यासाठी लावून ठेवायचं। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे। आता एका कढईत आपण 2 चमचे साजूक तूप घालूयात। तूप गरम झालं की त्यात रवा बदामी रंग येईपर्यंत स्लो फ्लेमवरच मस्त भाजून घेऊयात। शिरा करताना जास्त भाजतो, इकडे आपण 5-1 मिनिट असं ढवळत भाजून घेऊयात। खूप जास्त असं लालसर भाजू नका। असं ढवळतच राहायचं, म्हणजे रवा सर्वीकडून असा व्यवस्थित भाजला जातो। आता ओल्या खोबऱ्याचा किस घालून पुन्हा मिश्रण कमी आंचेवरच थोडंसं कोरडं होईपर्यंत आपण भाजून घेऊयात, म्हणजे त्याचं मॉइश्चर कमी होईल। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आवडीनुसार सुकं खोबरं देखील खिसून असं घालू शकता। व्यवस्थित भाजून झालंय। आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। त्याच कढईत साखर घालूया। आता गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि अशी पसरवून घ्यायची। व साखर भिजेल एवढंच पाणी घालायचं। आता गॅसची फ्लेम स्लो ते मीडियम ठेवायची आणि असं ढवळत राहायचं। आपल्याला साखरेचा पाक करायचा नाहीये, फक्त विरघळेपर्यंत असं ढवळत राहायचं।
असं चमच्याला शेवटचा थेंब असं तारेसारखं अजून आला नाही आहे, म्हणजे अजून झालं नाही आहे. हा बघा, चमच्याला शेवटचा थेंब एक तार आली की त्यात आपण भाजून घेतलेला रवा खोबऱ्याचा किस घालायचा. आणि त्यात जायफळ वेलची पूड घालून रंगासाठी केशर सिरप मी इकडे घातलंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रंगही घालू शकता किंवा हे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी हरकत नाही. आणि सर्व चांगलं असं गोळा होईपर्यंत ढवळत राहायचं. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. हा बघा, असा गोळा झालाय. खूप जास्त कोरडा करू नका. आता तूप लावून घेतलेले आपण प्लेटमध्ये हे काढून घेऊयात. लगेचच आपण गरम असतानाच काढून घ्यायचं. आणि वाटीला थोडंसं तूप लावून असं थापायचं, म्हणजे हाताला चटका लागणार नाही. तुम्हाला हाताने जमत असेल तर तुम्ही हातानेही थापू शकता. आता किती जाडी पातळ पाहिजे वडी त्याप्रमाणे आपण असं पसरवून घ्यायचं. सजावटीसाठी वरतून काजू बदाम पिस्ताचे असे तुकडे घालूयात. हे ऑप्शनल आहे, पण यामुळे वडी दिसायला छान दिसते. पुन्हा वाटीने आपण थोडं असं प्रेस करूयात, म्हणजे काजू बदामचे तुकडे चिटकून राहतील. आता वड्या पाडूयात. सुरीला थोडंसं मी तूप लावलंय आणि अशा हव्या त्या आकारामध्ये आपण वड्या पाडून घ्यायच्या. वड्या पाडून झाल्यात. आता आपण या हवेवर थंड होईपर्यंत ठेवायच्या. थंड झाल्यात. आता काढून बघूयात. सुरुवातीला बाहेरच्या साईडनी सर्व काढून घ्यायच्या. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण वड्या काढून घ्यायच्या. गरम असताना काढू नका. या बघा, मस्त झटपट रवा खोबऱ्याच्या वड्या तयार आहेत. आहे की नाही सोपी रेसिपी? तुम्ही पण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
पूर्ण थंड झाल्यानंतर ही रवा खोबऱ्याची वडी मस्त खुसखुशीत लागते। रेसिपींसाठी बेल आयकॉन तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी घेऊन। धन्यवाद।